नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवते बाजरीचे वडे, कारण बाजरी ही गरम असते आणि आपल्या शरीराला एक प्रकारची ऊब मिळते। त्याच्यामध्ये आपण तीळ पण घालणार आहोत, तर हे उष्ण पदार्थ आहेत। तर चला सुरुवात करूया बाजरीचे वडे करायला। 4 टेबलस्पून आपण इकडे दही घेतोय, हे जरासं मिक्स करून घ्यायचंय। इथे मी 4 हिरव्या मिरच्या आणि 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिक्सरमधनं काढून घेतलेल्या आहेत। थोडासा ओवा घेऊया इकडे अर्धा टीस्पून, धणा जिरा पावडर घेऊया 1 टेबलस्पून, मीठ चवीप्रमाणे, छोटी जुडी मेथी घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे। त्यानंतर ह्यात घेऊया आपण साधारण 4 टेबलस्पून गव्हाचं पीठ आणि 1.5 कप बाजरीचं पीठ। आता हे सगळं मिक्स करायचं आहे। आपण ऑलरेडी दही घातलेलं आहे, तर आधी बघायचं आहे की मिक्स करून आपल्याला पाण्याची गरज आहे का। थोडं पाणी लागलं तर आपण घालायचं आहे, पण आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सगळे गरम पदार्थ आहे, मेथी आहे, तीळ आपण वरून लावणार आहोत आणि बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आपण। थोडंसं पाण्याची गरज आहे आपल्याला, तर थोडं आपण पाणी पण घालणार आहोत आणि तेल घालूया आपण इथे 4 टेबलस्पून। थोडंसं पाणी घालूया आणि मळून घेऊया। अजून थोडं पाणी घेऊया। आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे। आता 10 मिनिटं ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि मग आपण वडे करायला घेणार आहोत। इथे मी बाजरीचे वडे थापण्यासाठी प्लास्टिकची बॅग घेणार आहे, पण ही सरकार मान्य आहे। सगळ्यात आधी आपण हे बाजरीचे वडे करणार आहोत, त्याचे गोळे करून घेऊया। आता आपण आधी तेल लावूया ह्या पिशवीला, त्याच्यानंतर एक गोळा घेऊया। इथे थापायचं आणि अगदी पातळ पण नाही थापायचे, थोडेसे जाडसरच करायचे आहेत आपल्याला आणि मोठे मोठे पण नाही करायचे, छोटे पण नाही करायचे। बस हे एवढं झालं की ह्याला वरून पाणी लावायचं आपल्याला, त्याच्यावर आपल्याला वरून तीळ लावायचे आहेत। हा बघा असा आपला वडा तयार आहे। अशा प्रकारे मी सगळे करून घेणार आहेत। आधी आपण 2 करून घेऊया। तेल तापलेलं आहे, आता हे आपण तळून घेऊया। आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकी सगळे करून घ्यायचे आहेत। बघितले ना किती सोपी रेसिपी आहे। तर तुम्ही हे बाजरीचे वडे नक्की करून बघायचे आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायचे आहेत आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानी पाहत राहायचे। आणि हो, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही।